वेलकम टू माय यूट्यूब चॅनल SM Art Goa. आणि आज आम्ही इल्लो असू बर्थडे बबलीच्या बर्थडे आणि बबली हो बघ माहिती नाही थांब चढा आणि ती बघा सगळी बर्थडे जमलेली आज मंडळी बघा सांग आणि हो आमचं बबली हॅपी बर्थडे बबली. आता बरी पार्टी हा वास बरो येतात दमदमता काहीतरी स्पेशल हा तर आता मी बघूया काय आता चला. तर ह्यो आमचो चेतन पब्लिक टिकलीला येतं असं का लजलो आता ह्यो वरत पब्लिक टिकलीला येता आरत दाखयतलो सारखीला आहे वरत कडकडटा तर ह्याची येतली टिकलीला आहे त्याला का दिवो लागलो आतिक दिवो लागलो तो सगळा लाईटिंग रवले सगळं लाईटिंग रवले हे बाहेर आहोत वेटिंग लिस्ट हा चौकात उडायची अरे बाबा पाकिट घाटता बरे कशी घाटता अनिशा टिकलीला आहे का बघ आता बबलीचो भाई आयलो डॉन कसो येता नाका कळल्यात टिकली राहिली बबलीच्या दाका वयल्यात कपाळाचेर टिकली राहिली हे सगळं इलो शुभम दत्तराज देवाक टिकलीला नाही बशील लागतं भंडारो राहतात का आता इथे जे काय आरत करतो चौकात फिराया वाफ घे झाला आता चालू बर्थडे सॉन्ग ताई मला
बबली बर्थडेचा फुल टीव्ही काढलाय, SM Art टीव्ही काढलाय गिफ्ट. हॅपी बर्थडे. तर बबलीकडे बरं काय काय जमलेलं आहे बघ. हॅपी बर्थडे. साथ दिसा बबली. बर्थडे झाला तुला कसा दिसता? तुझं मस्त काहीतरी एक्सपिरियन्स सांग. खूप बरा दिसला माझ्या बर्थडे. गिफ्ट खूप मिळाली मला नाही पंगत बसलेली हा वरच बिरत सारखं खुश हा. युगू युगू पार्टी चालल्यावर चिकनाची पार्टी, चिकनाचो बेत. चिकन बरा झाला. आमचा बर्थडे बॉय. बर्थडे बॉय आणि गेले. या खुशीच्या मोक्यात बोलली तू काय सांग सुद्ध? तुका वर्षा किती? 13 वर्ष आली. 13 वर्ष आली. कोण आलं? आपल्याच्या नाकासू दिलेला पाणी आंटी वैता फोटो काढ. आंटी थँक्यू म्हणून. थँक्यू फॉर कमिंग. आंटी थँक्यू फॉर कमिंग. ओके बाय बाय. गुड नाईट. चिकन कसा असला? पावरफुल. कसा असला रे? बरा असला? पार्टी काही असली? पार्टी बरी असली. चिकन बरा असला. महाराष्ट्रीयन चिकन सागोती बरा असला. सागोती नो रस्सो रस्सो चिकन नसतो रस्सो. मजा येईल. थँक्यू तुका पार्टी खातीर आणि हॅपी बर्थडे. आणि मी गिफ्ट दिला कसा असला त्यामुळे फाल्यां सांग आणि अर्धा गिफ्ट म्हाका दी परत. माझा आजचा बर्थडे आणि बर्थडेचो लॉग बबलीच्या बर्थडे केला आणि आम्ही लॉग केलो. तर तुम्ही या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बबलू 2 किलो चिकन धाडात. तर आता आम्ही बर्थडेच्या दुसरे दीस आणि आता बबली आमका दिसलो तकलेर आयदना घेऊन येतात. मग इथं त्या आयदना धुवपाक लागली. बघा बघा तुम्ही बघा दाखवली तुमका. आता काय रे आता का पडत ती आयदना. बबली तुझं काल पार्टी झाली आणि ह्या का आयदना घातले तू? आयदना घातलं? मम्मीन धुली मका आडूची बघा तुकात घासून राहिली असतली. तर तुका या महाराग पडलो बड्डे तुझो. बड्डे महाराग पडलो आयतना झाली. तर तुका काय सांग पता हे तुझे मेहनत तू केले बड्डे खातीर आणि आम्ही लॉक केलो. तर आउटरो करतो रे त्याच्यात. आमच्या ब्लॉग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. SM Art Goa. आयदन विकून गेलं. आयदन